नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल मोरे आणि आपण पाहत आहात अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे या प्रशालेचा यूट्यूब चॅनल। या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इयत्ता 1 ते इयत्ता 12 पर्यंतच्या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न केला जात आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे इयत्ता 12वीचा टॉपिक अल्डेहाइड, कीटोन अँड कार्बोक्सिलिक ॲसिड। तर आपण पाहत आहोत, त्याचबरोबर आज आपण पाहणार आहोत प्रिपरेशन ऑफ अल्डेहाइड अँड कीटोन, हे यामध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, हा टॉपिक सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल। तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्पॉन्सर केला आहे अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे या प्रशालेने। या प्रशालेमध्ये इयत्ता 1 ते इयत्ता 10वी इंग्रजी माध्यम, इयत्ता 1 ते इयत्ता 10वी सेमी इंग्रजी माध्यम, तसेच इयत्ता 11वी 12वी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स या तिन्ही शाखांचे प्रवेश सुरू आहेत। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्यावरती कॉल करा आणि आजच तुमचा प्रवेश निश्चित करा। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बाहेरगावचे विद्यार्थी असाल तर याच ठिकाणी हॉस्टेलची सोय उपलब्ध आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण सुरुवात करूया आजचा आपला टॉपिक अल्डेहाइड, कीटोन अँड कार्बोक्सिलिक ॲसिड। तर यामध्ये आज आपण पाहणार आहोत फ्रॉम अरोमॅटिक हायड्रोकार्बन्स। तर यामध्ये अल्डेहाइड अँड कीटोन अरोमॅटिक हायड्रोकार्बन पासून कसे प्रिपेअर करायचे ते आज आपण या लेक्चरमध्ये, या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, फ्रॉम अरोमॅटिक हायड्रोकार्बन्स, हायड्रोजन आणि कार्बन यांचा स्टडी त्यामध्ये केला जातो, त्याला हायड्रोकार्बन्स असं आपण जनरली पाहिलं होतं। तर पहा, आपल्याला यामध्ये अल्डेहाइड आणि कीटोन हे प्रिपेअर करायचे कशापासून? अरोमॅटिक हायड्रोकार्बन्स। म्हणजेच काय, जर अरोमॅटिक रिंग असेल, सपोज हे अरोमॅटिक रिंग आहे आणि यावरती हायड्रोकार्बन्स असतील, सपोज कार्बन हायड्रोजन, कार्बन हायड्रोजन आणि कार्बन हायड्रोजन, म्हणजेच काय, यावरती या अरोमॅटिक रिंगवरची एक मिथाइल ग्रुप काय असणार आहे? प्रेझेंट असणार, म्हणजेच हे अरोमॅटिक हायड्रोकार्बन्स। आणि यावरून आपल्याला आज डिस्कस करायचं आहे की अल्डेहाइड आणि कीटोन त्यापासून कसं प्रिपेअर केलं जातं ते आज आपण डिस्कस करणार आहोत। तर अगोदर आपल्याला पाहायचं आहे अल्डेहाइड फ्रॉम हायड्रोकार्बन। अल्डेहाइड फ्रॉम हायड्रोकार्बन्स यामध्ये पहा मिथाइल ग्रुप असणार आहे, तो पण कशावर असणार आहे? अरोमॅटिक रिंगवरती। सपोज इथं आपण AR लिहूया, AR मीन्स अरोमॅटिक रिंग। तर अरोमॅटिक रिंग कंटेनिंग CH3 ग्रुप इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट। नंबर ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट आहेत, पण यामध्ये आपल्याला कोणता ऑक्सिडायझिंग एजंट वापरायचा आहे? क्रोमाइल क्लोराईड। तर क्रोमाइल क्लोराईडचा यूज करून आपल्याला अरोमॅटिक हायड्रोकार्बन जे आहे त्यापासून आपल्याला काय करायचं आहे? अल्डेहाइड मिळवायचं आहे। तर पहा, अरोमॅटिक हायड्रोकार्बन्स इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट, आणि इथं काय दाखवलेलं आपल्याला COH। ओके, तर आपल्याला त्यावरूनच आपल्याला याच रिॲक्शनमध्ये याच अरोमॅटिक हायड्रोकार्बनला एक ऑक्सिडायझिंग यूज करून आपल्याला काय प्रिपेअर करायचा? अल्डेहाइड। हा अल्डेहाइड ग्रुप आपल्याला इथं प्रिपेअर करायचा आहे। तर पहा, इटर रिॲक्शन दिलेली, महत्त्वाची रिॲक्शन आहे इटर रिॲक्शन। या रिॲक्शनवरती तुम्हाला 12वी बोर्ड एक्झामला क्वेश्चन विचारले जातात। एखादी रिॲक्शन दिली जाते आणि त्यावरून तुम्हाला प्रोडक्ट त्या ठिकाणी विचारला जातो। तर पहा, इटर रिॲक्शन म्हणजे काय? तर इटर रिॲक्शन म्हणजे मिथाइल मिथाइल बेंझिन। पहा, मिथाइल बेंझिन असेल त्यामधला मिथाइल जो आहे तो बघा क्रोमाइल क्लोराईडचा यूज करायचा आपल्याला, तो काय? ऑक्सिडायझिंग एजंट। त्याचबरोबर काय? कार्बन डायसल्फाइड हे आपल्याला सॉल्व्हेंट म्हणून त्या ठिकाणी यूज करायचं। आणि ज्यावेळेस मिथाइल बेंझिन आणि क्रोमाइल क्लोराईड ऑक्सिडायझिंग एजंटची रिॲक्शन होणार आहे, त्याच वेळेस काय होणार? क्रोमियम कॉम्प्लेक्स आपल्याला यामध्ये फॉर्म होणार आहे। आणि सॉल्व्हेंट कोणतं यूज केलेलं आपण? कार्बन डायसल्फाइड। ओके, नंतर काय आपल्याला क्रोमियम कॉम्प्लेक्स भेटणार आहे आणि क्रोमियम कॉम्प्लेक्स भेटलं आणि त्यामध्ये काय करायचं आपल्याला? नेक्स्ट स्टेप काय आहे? ॲसिड हायड्रोलिसिस। म्हणजेच काय? H3O+। पहा, इथं मी दाखवलेलं आहे H3O+, म्हणजेच ते ॲसिड हायड्रोलिसिस आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे। आणि ॲसिड हायड्रोलिसिस केलं की आपल्याला काय भेटणार आहे? बेन्झाइड। तर या ठिकाणी आपल्याला हे आपण थिओरिटिकल पाहिले, तर आपण त्याची ॲक्च्युली प्रोसेस काय, त्याची रिॲक्शन काय तर ती पाहूया। आता आपण रिॲक्शन पाहणार आहोत। तर रिॲक्शनमध्ये पहा, मिथाइल बेंझिन, त्याला आपण कॉमन नेम यूज केलं काय जातं? टोलिन म्हणतात त्याला। तर पहा, रिॲक्शन aromatic ring containing CH3 group
यालाच काय म्हणतात टोलिन प्लस क्रोमाइल क्लोराइड ऑक्सिडायझिंग एजंट CrO2 Cl2 याला काय म्हणायचं क्रोमाइल क्लोराइड इट गिव्स आणि यामध्ये काय CH2 कार्बन डायसल्फाइड आपण काय करणार आहे सॉलन म्हणून यूज करणार आहे. तर पहा यापासून आपल्याला क्रोमियम कॉम्प्लेक्स भेटतात ते कॉम्प्लेक्सेस असणार आहे ते पाहूया. अरोमॅटिक रिंग या ठिकाणी कार्बन जो आहे त्यावरती हायड्रोजन कारण इथं CH3 आहे त्या CH3 वरती रिएक्शन होणार आहे. तर पहा आणि हे जे दोन बॉन्ड आहेत या ठिकाणी काय कॉम्प्लेक्स तयार होणार आहे. याला काय म्हणतात क्रोमियम कॉम्प्लेक्स. इट इज कॉल्ड क्रोमियम कॉम्प्लेक्स. आणि या क्रोमियम कॉम्प्लेक्सला ॲसिड हायड्रोलिसिस केलं की आपल्याला फायनल प्रोडक्ट कोणता भेटणार आहे अल्डिहाइड. तर पहा इन प्रेझन्स ऑफ H3O प्लस इट गिव्स बेन्झाल्डिहाइड. तर म्हणजेच काय आपल्याला या रिॲक्शनमध्ये आपल्याला बेन्झाल्डिहाइड भेटतं आणि बेन्झाईड हे काय अल्डिहाइडचं एक्झाम्पल आहे. बेन्झाल्डिहाइड. ओके तर अशी रिएक्शन आहे टोलिन react with chromyl chloride or oxidize with chromyl chloride in presence of carbon disulfide as a solvent. It gives chromium complex and chromium complex again acid hydrolysis it gives benzaldehyde as a product. या ठिकाणी काय भेटणार आहे आपल्याला बेन्झाल्डिहाइड हा प्रोडक्ट भेटणार आहे. आणि हेच आपल्याला पाहायचं आहे की फ्रॉम अरोमॅटिक हायड्रोकार्बन पासून आपल्याला अल्डिहाइड कसा प्रिपेअर करायचा हे आपण आता पाहिले. तर नेक्स्ट रिएक्शन पाहूया आपण. तर आता आपल्याला नेक्स्ट पाहणार आहोत आपण पॉईंट बाय ऑक्सिडेशन ऑफ मिथाइल आयरीन युजिंग क्रोमेट. ओके CrO3 काय करायचं त्याला आपल्याला ऑक्सिडेशन करायचं आहे. तर त्यामध्ये काय असणार आहे मिथाइल आयरीन किंवा टोलून असं इज कन्वर्टेड इंटू बेन्झिलिडिन डायॲसिटेट. बेन्झिलिडिन डायॲसिटेटमध्ये त्याचं कन्वर्जन होणार ऑन ट्रीटमेंट विथ क्रोमियम ऑक्साईड. CrO3 मधलं क्रोमियम ट्रायऑक्साईडनं तिथं रिॲक्शन होणार आणि इन ॲसिटिक अनहायड्रेट. ॲसिटिक अनहायड्रेट हे आपण त्या ठिकाणी सॉल्व्हंट वापरणार आहे ॲट 273 to 278 केल्विन त्या ठिकाणी टेम्परेचर असणार. द डायॲसिटेट डेरिव्हेटिव्ह ऑन ॲसिड हायड्रोलिसिस गिव्स करस्पॉन्डिंग अल्डिहाइड. तर ते डायॲसिटेट डेरिव्हेटिव्ह जो आहे त्याला आपण ॲसिड हायड्रोलिसिस केलं की ते आपल्याला काय भेटणार आहे करस्पॉन्डिंग बेन्झाल्डिहाइड यामध्ये भेटणार आहे. तर त्याची रिॲक्शन पाहूया आपण. मिथाइल बेन्झीन म्हणजे टोलून प्लस CrO क्रोमियम ट्रायऑक्साइड किंवा क्रोमियम ऑक्साइड प्लस ॲसिटिक अनहायड्रेट CH3 C डबल बॉन्ड O सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड C डबल बॉन्ड O सिंगल बॉन्ड CH3 याला काय म्हणतात ॲसिटिक अनहायड्रेट. Acetic anhydride in presence of 273 to 278 Kelvin temperature and it gives diacetate derivatives. It gives diacetate derivatives हा काय ॲसिटेट ग्रुप आहे बरोबर. हा ॲसिटेट ग्रुप आहे आणि किती ॲसिटेट ग्रुप आहे इथं 2 म्हणून त्याला काय म्हणतात डायॲसिटेट डेरिव्हेटिव्ज. आणि या डायॲसिटेट डेरिव्हेटिव्हचं ॲसिड हायड्रोलिसिस केलं
आपण काय केल्याचं ॲसिड हायड्रोलिसिस इन प्रेझेन्स ऑफ हीट, तर या ठिकाणी आपल्याला काय भेटणार अगेन इट गिव्ज बेन्झाल्डेहाइड ॲज अ मेजर प्रोडक्ट्स. या ठिकाणी काय भेटणार अगेन आपल्याला बेन्झाल्डेहाइड. तर टोलून बघा त्या ठिकाणी क्रोमाइल क्लोराईड हा ऑक्सिडायझिंग एजंट वापरला होता. या ठिकाणी आपल्याला क्रोमियम ऑक्साईड हा ऑक्सिडायझिंग एजंट आपल्याला वापरायचा आहे इन प्रेझेन्स ऑफ ॲसिडिक अनहायड्राइड आणि डायॲसिटेट डेरिव्हेटिव्ह आणि लास्टली आपल्याला बेन्झाल्डेहाइड हा प्रोडक्ट या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. तर अशी हे प्रिपरेशन ऑफ अल्डिहाइड फ्रॉम अरोमॅटिक हायड्रोकार्बन्स अशी रिॲक्शन होते. तर आपल्याला नेक्स्ट पॉईंट आता पाहूया बाय साईड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलून. तर टोलिन जे आहे बघा हे जे टोलिन आहे याची जे साईड चेन आहे, सपोज या ठिकाणी चेन असेल, अगेन बघा मी झिगझॅग स्ट्रक्चर दाखवतो, हे जर चेन असेल तर याचं क्लोरिनेशन कसं करायचं, म्हणजेच काय ॲडिशन ऑफ क्लोरीन ग्रुप, ॲडिशन ऑफ क्लोरीन कसं करायचं हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर यामध्ये बघा साईड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलून गिव्ज बेन्झाइल क्लोराईड. यामध्ये जर क्लोरिनेशन केलं तर आपल्याला बेन्झाइल क्लोराईड हा प्रोडक्ट भेटतो विच ऑन हायड्रोलिसिस ॲट 373 केल्विन टेम्परेचर इट गिव्ज बेन्झाइड ॲज अ मेजर प्रोडक्ट. तर पहा बेन्झाइड इज मॅन्युफॅक्चर कमर्शियली बाय दिस मेथड. तर या क्लोरिनेशन ऑफ साईड चेन जे टोलूनचं आपण क्लोरिनेशन केलं जातं बरोबर, तर त्याच प्रकारे जे कमर्शियल प्रोडक्शन होतं, कमर्शियल मेथड जे आहे, तर याच प्रकारे त्यामध्ये बेन्झाल्डेहाइड प्रिपेअर केलं जातं. तर पाहूया बाय साईड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलून. तर पॉईंट टाका बाय साईड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलिन. साईड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलून. तर पहा त्याचे रिॲक्शन पाहूया. टोलून इन प्रेझेन्स ऑफ Cl2 अँड Hµ रेज पास करायची यावरती आणि इट गिव्ज बेन्झाल क्लोराईड या ठिकाणी काय भेटतं आपल्याला बेन्झाल क्लोराईड. बेन्झाल क्लोराईड अगेन ॲसिड हायड्रोलिसिस इन प्रेझेन्स ऑफ हीट and lastly it gives benzaldehyde is a major products. या ठिकाणी आपल्याला लास्टला काय भेटतंय बेन्झाल्डेहाइड ॲज अ मेजर प्रोडक्ट. तर अशा प्रकारे आपल्याला बाय साईड चेन क्लोरिनेशन ऑफ टोलून यामध्ये जी कमर्शियल मेथड आहे ही कशी आहे कमर्शियल मेथड, ही मेथड यूज करून अल्डिहाइड प्रिपेअर केला जातो. तर पहा टोलून इन प्रेझेन्स ऑफ क्लोरीन इन प्रेझेन्स ऑफ Hµ it gives benzyl chloride and benzyl chloride again acid hydrolysis at in presence of temperature at 373 Kelvin and lastly it gives benzaldehyde as a major product. तर असा या साईड चेनचं क्लोरिनेशन केल्यानंतर आपल्याला बेन्झाल्डेहाइड हा प्रोडक्ट त्या ठिकाणी भेटतो. तर या प्रिपरेशन फ्रॉम हायड्रोकार्बन्स यापासून जर आपण अल्डिहाइडचं प्रिपरेशन केलं तर याचे ॲडव्हान्टेजेस काय तर आपल्याला पहा दिलेले आहेत वन बाय वन. डबल ऑर ट्रिपल बॉन्ड प्रेझेंट इन द सेम मॉलिक्युल इज नॉट रिड्यूस्ड. बघा आणखी एक ॲडव्हान्टेजेस काय का डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड असेल तर त्या सेम मॉलिक्युलमधला जर काय होत नाही रिड्यूस होत नाही. तर त्याचं एक वेल अँड गुड एक्झाम्पल पाहूया आपण. खाली म्हणा एक्झाम्पल. तर पहा या ठिकाणी आपल्याला त्या स्ट्रक्चरमध्ये अल्किन असेल किंवा ट्रिपल बॉन्ड प्रेझेंट असेल तर त्याचं एक एक्झाम्पल पाहूया आपण. यामध्ये काय होणार जो डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड असणार आहे तो रिड्यूस होणार नाही आणि त्यापासून आपल्याला रिॲक्शनमध्ये आपल्याला बेन्झाल्डेहाइड हा प्रोडक्ट भेटतो. तर पहा एक्झाम्पल CH3 CH डबल बॉन्ड
CH2 C ट्रिपल बॉन्ड N सायनाइड दिला इथं सायनो ग्रुप दिलेला आहे. इन प्रेझन्स ऑफ ALH ब्रॅकेटमध्ये I ब्यूटॉइस अँड H3O प्लस ॲसिड हायड्रोलिसिससाठी H3O प्लस काय केलेलं आहे तिथं दाखवलेलं आहे. आणि आपल्याला नंतर फायनल प्रोडक्ट जो आहे तो काय भेटतो CH3 CH डबल बॉन्ड CH CH2 C डबल बॉन्ड O सिंगल बॉन्ड S. तर या ठिकाणी काय भेटतं आपल्याला आल्डेहाइड हा ग्रुप या चेनला अटॅच झालेला पाहायला भेटतो. तर पहा या ठिकाणी काय केलेलं आहे याला IUPAC नाव काय असेल याचं पेंट 3 ENE नायट्राइल. पहा याला आपण काय म्हणू शकतो नायट्राइल. तर पहा 1 2 3 4 5 तर असे 5 कार्बन या ठिकाणी दाखवले त्याला पेंट म्हटलं बरोबर. तर बघा 1 2 3 नंबरच्या कार्बनच्या पुढे काय डबल बॉन्ड त्याच्यासाठी काय घेतलं ENE आणि नायट्राइल. तर या ठिकाणी नंबर का तर हा जो आहे तो सायनो ग्रुप आहे आणि ज्या ठिकाणी फंक्शनल ग्रुप असेल त्या ठिकाणी आपण काय करतो त्या कार्बनला नंबरिंग देतो. तर पहा 1 2 3 नंबरच्या कार्बनच्या पुढे डबल बॉन्ड असल्यामुळे या ठिकाणी हे आलं आणि फंक्शनल ग्रुप काय नायट्राइल किंवा सायनो ग्रुप म्हणतात. आणि हा ग्रुप त्याचं काय केलं ॲल्युमिनियम हायड्रोजन आणि हे ब्युटाइल आहे तो काय आणि ॲसिड हायड्रोलिसिस इट गिव्स अल्डेहाइड. हा अल्डेहाइड या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. तर अशा प्रकारे या प्रिपरेशन ऑफ अल्डेहाइड या रिएक्शन आहेत. तर अशा प्रकारे प्रिपरेशन ऑफ अल्डेहाइड अशा रिएक्शन आपण पाहिलेलं आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रिपरेशन ऑफ कीटोन फ्रॉम नायट्राइल्स. आता आपण अल्डेहाइड पाहिलं त्याचबरोबर आता प्रिपरेशन ऑफ कीटोन फ्रॉम नायट्राइल्स. तर असं प्रिपरेशन कसं करायचं आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा. ओके थँक्यू ऑल ऑफ यू.